केबल दिसेल ती खालीच ठेव ना. आम्ही तरी एवढं झाले आम्ही पण बंद होऊ. तुम्ही चालू राहतो तुम्ही चांगलं करत राहा. एक एक करून चेक करून घे सगळ्या तुमची लाईन क्लिअर आहे. एक नंबर चेक करू असे. हॅलो नमस्कार. लाईव्ह ट्रेन न्यूज मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी विजय वाघमारे. विधानसभा निवडणुकीचे निकाल आता हाती यायला सुरुवात झालेली आहे. अनेक ठिकाणी धक्कादायक म्हणा किंवा अपेक्षित अनपेक्षित असे निकाल समोर येत आहेत. या सगळ्या चर्चा म्हणजे या निकालांवर चर्चा करण्यासाठी माझ्यासोबत या ठिकाणी उपस्थित आहेत राष्ट्रवादीचे जळगाव ग्रामीण विधानसभा क्षेत्रप्रमुख रमेश पाटील. त्यासोबत माझ्यासोबत आहेत बहुजन क्रांती मोर्चाचे समन्वयक मुकुंजी सपकाळे, तसेच किशोर पाटील उर्ख डी जे शिवा, ज्यांना अख्खं जळगाव डी जे शिवा या नावाने ओळखतं आणि त्यांचे मीम सोशल मीडियामध्ये खूप व्हायरल झाले होते.
देशोन्नतीच्या आवृत्ती प्रमुख मनोजी बारी, ज्येष्ठ पत्रकार भगीरथ माडी आणि राष्ट्रवादीचे विनोद देशमुख, आपल्या सर्वांचं या ठिकाणी स्वागत. निकाल आपल्या समोर येत आहेत. मी सर्वप्रथम येतो विनोद देशमुख यांच्याकडे. पवार साहेबांनी ज्या सभा घेतल्या, कुठेतरी असं वातावरण निर्माण करण्यात आपण यशस्वी झालो होतात की राज्यात तुम्ही परिवर्तन घडवू शकता, पण जे प्राथमिक कल आपल्या हाती येत आहेत त्यात तसं दिसत नाहीये, तर नेमकं काय कारण झालं असं? मुळात गेल्या 5 वर्षापूर्वीची आणि या निवडणुकीची मुद्दे सोडून भावनिक मुद्द्यांवर निवडणूक लढवल्या जातात. इथे विकासाला किंवा व्हिजनला किंवा सरकारच्या भूमिकेला किंवा सरकार बसवण्याची माझी मतदाराची काय भूमिका असेल यापेक्षा भावनिक मुद्द्यांना अतिशय महत्त्व दिलं जातं. त्याच्यामुळे कर्तृत्व किंवा व्हिजन असलेला, दूरदृष्टी असलेला नेता ही बघण्याची तरुण मंडळीची तयारी नाही आहे. त्यांना हवं आहे फॅशनेबल, त्यांच्या भावनेला हात घालणारा, त्यांच्या मनात भावनेला राजकारणाचं जर आपण म्हणाल तर सगळ्यात जास्त भावनिक राजकारण राष्ट्रवादीनेच केलं. नाही, भावनिक राजकारण अजित दादांचं रडणं असो किंवा धनंजय मुंडेंचं रडणं असो, नाही, रडण्याचा ट्रेड हा काही त्या राजकारणाचा मुद्दा नाही होऊ शकत. ती परिस्थिती होती, ती स्टेजवरून नाही केली गेली, ती कुठल्याही भाषणात नाही केली गेली. भाषणातून मुद्दे जेव्हा भावनिक वापरले जातात, जेव्हा भाषणाला मूळ या देशाला मुळात भावनिक जगण्याची आपल्या देशाला सवय आहे. आपण 3 तासाच्या सिनेमामध्ये अमिताभ 10 लोकांना जेव्हा गुंडांना मारतो त्याला आपण हिरो समजतो, आणि शक्ती कपूर अभिनय करताना एखाद्या महिलेची आबरू लुटत असेल अभिनय करताना तर त्याला विलन समजतो. अमिताभला उद्घाटनाला आपण सगळ्या ठिकाणी बोलवतो, पण शक्ती कपूरला बोलवत नाही. आजही आपण प्रगत नाही आहोत, आजही आपण शक्ती कपूरला विलन समजणार आहे आणि अमिताभला हिरो समज. अमिताभनी कधी कोणत्या गुंडाला थाप मारली नाही आणि शक्ती कपूरनी कधीही कुठल्या महिलेचा विनयभंग केला नाही, पण आपण त्यांना विलन आणि हे हिरो ठरवून टाकले. अशा देशामध्ये भाजपने या देशाची भावनिक ट्रेड ओळखून इथे भावनिक मुद्दे टाकलेत, आणि त्या भावनिक मुद्द्यांमुळे ही येणारी तरुण पिढी, पूर्वी तरुण पिढी ही मतदाराला जात नव्हती, घरातला प्रमुख हा घरातलं मतदान ठरवायचा, पण आताची ही तरुण पिढी जी आहे ही कमवती झालेली आहे, ही स्वतःचं मत मांडणारी आहे, ही स्वतःला घराच्या परिवाराच्या मताच्या विरुद्ध आपलं मत मांडणारी ही तरुण पिढी आहे. त्या तरुण पिढीच्या भावनेला हात घातला गेला आहे, त्याच्यावर ही निवडणूक चालली. म्हणजे तुम्ही थेट म्हणतायत की मोदींचं भावनिक राजकारण होतं किंवा फडणवीसांचं भावनिक राजकारण होतं? बिलकुल, त्यांच्या राहणीमानापासून बघा, त्यांच्या बोलण्यातून बघा, विकासाचे मुद्दे कुठे आले? विकासाचे मुद्दे जर त्यांच्या पक्षावर जर इतका विश्वास असता तर त्यांना आयात करावे लागले नसते. त्यांना आयात कुठले केले? त्यांनी आमचेच क्वालिफाईड ना, आमचे ज्यांची आजही निवडून येण्याची क्षमता आहे आमच्या पक्षात, जे वाढले त्यांनाच, त्यांना असं वाटतंय की हे निवडून येतात. म्हणजे ते कशाच्या जोरावर निवडून येतात? राष्ट्रवादीत झालेल्या कामांवर, राष्ट्रवादीत झालेली त्यांची जी जडणघडण आहे त्याच्यावर ते भाजपमध्ये निवडून येणार आहे. भाजपचा ट्रेड आहे का? मी भगीरथ माडींकडे येतो की तुम्ही एक पत्रकार म्हणून आता ही जी सर्व निवडणूक पाहिली, खरं म्हणजे आपल्याला महाराष्ट्रातील जे मुद्दे होते, शेतकरी आत्महत्या असतील, कोल्हापुरामध्ये आलेला पूर असेल, किंवा इतर जे म्हणजे देशामध्ये सर्वाधिक कंपन्या ज्या बंद पडल्या, बेरोजगारी जी वाढली ती महाराष्ट्रात वाढली, हे मुद्दे सोडून मोदींनी आणि अमित शहांनी आल्या थेट 370 मुद्दा काढला. त्याच्यात सोशल मीडियावर एक खूप मोठा ट्रेड चालला की गो बॅक मोदी. त्यानंतर स्थानिक राजकारण्यांनी म्हणजे काँग्रेस राष्ट्रवादी पण त्या 370 मुद्द्यात गुरफटलेली दिसली. तर तुम्हाला असं कुठेतरी वाटतं का की सत्ताधारी पक्ष त्यांच्या रणनीतीमध्ये यशस्वी झाला? सत्ताधारी पक्ष हा सत्तेवर येण्याआधीच त्यांनी त्यांची पॉलिसीच ठरवलेली होती की त्यांना सत्ता मिळवायला हे जे एवढे वर्ष लागली, 50-60 वर्ष लागली, तर त्यांची ती पॉलिसीज होती की हे मुद्दे धरूनच ते सत्तेवर येऊ शकतात, आणि त्यानंतरच मग त्यांनी सत्तेवर आल्या तीच म्हणजे पुन्हा सत्ता मिळवण्यासाठी त्याच दिशेने त्यांनी वाटचाल सुरू केली. सर, पण एक विषय एक 2 मिनिटं घेतो मी, आपण सगळे राजकीय पदाधिकारी आहात, एक अतिशय महत्त्वाचा विषय मला आपल्या लाईव्ह ट्रेंडमार्फत मांडायचा आहे. सर, ही एवढी मोठी निवडणूक घेतली जाते, राबवली जाते, पण इथे मतदारांचा आणि उमेदवारांचा विचार केला जातो, पण एक मोठा घटक आहे की ज्याच्याकडे साफ दुर्लक्ष झालं आहे तो म्हणजे त्या ठिकाणी असलेले निवडणूक कर्मचारी. निवडणूक कर्मचाऱ्यांवर जो त्रास होतो सर, तो अतिशय वाईट आहे.
उदाहरणार्थ एका तालुक्यातला जर एखादी एक हजार लोक असतील तर ते 15 तालुक्यांमध्ये विखुरले जातात आणि मग त्यासाठी त्यांना जो त्रास, महिला असतात, शौचालयांचे प्रॉब्लेम आहेत, आरोग्याचे विषय आहेत, त्यानंतर जे 11 तास जे वोटिंग चालतं त्या वोटिंगमध्ये या कर्मचाऱ्यांना ब्रेक घेऊ दिला जात नाही का? तो प्रत्येक मतदाराला त्याचा हक्क बजावता आला पाहिजे. पण 11 तास कोणताही व्यक्ती अन्न न खाता पिता कसा बसू शकतो? किंवा त्याला जर जागेवरून कोणी रेलीवर झाला. आपल्याकडे आता एक ब्रेकिंग न्यूज आलेली की शिरी चौधरी हे आघाडीवर आहेत रावेर मतदारसंघातून. सर करा हा, तर तो जो कर्मचाऱ्यांना त्रास आहे सर, तो अतिशय कठीण आहे आणि या गोष्टीकडे निवडणूक आयोगाने अतिशय गांभीर्याने बघितलं पाहिजे. नुकतेच धरणगाव पोलीस स्टेशनचे एक कर्मचारी, पोलीस कर्मचारी यांचा हृदयविकाराने निधन झालं. दुसऱ्या बाजूला मी ज्या ठिकाणी मी स्वतः एक पाचोरा तालुक्यामध्ये कर्मचारी म्हणून काम करत होतो, माझ्यासोबत एक महिला पोलीस होती सर. आपण एक माणूस म्हणून त्यांच्याकडे जर बघितलं तर इतकं वाईट वाटतं. एक महिला जी ड्रेसवर आहे ती दिवसभर काय करेल? या सगळ्या गोष्टींचा विचार निवडणूक आयोगाने केला पाहिजे. याला राजकीय पक्षांनीही याकडे दुर्लक्ष न करता, सामाजिक कार्यकर्ते असत वा राजकीय पदाधिकारी, आपण हा सगळा विषय मांडला पाहिजे. आणि या ठिकाणी जे कर्मचारी आहेत त्यांना निदान तुम्ही शेजारच्या तालुक्यात द्या. कर्मचारी हा कुठल्याही राजकीय पक्षाचा कार्यकर्ता नसतो, त्यामुळे या गोष्टींकडे नक्की लक्ष दिलं गेलं पाहिजे. मी मनोज बारींकडे येतो. मनोजी, आपण जळगाव जिल्ह्याचं राजकारण खूप जवळून बघता, राज्यात जसे मुद्दे हरवले तसे जळगाव जिल्ह्यात ही मुद्दे हरवलेली निवडणूक होती. बरोबर, परफेक्ट, एकदम बरोबर आहे. आपल्या मताशी मी सहमत आहे. खरं म्हणजे विनोदजींनी जे सांगितलं भावनिक आहे, तर आधीपासूनच आपल्या भारतामधली निवडणूक ही भावनिक आहे. गांधी परिवाराने ही भावनिकच राजकारण केलं. त्यानंतर पवार परिवार असेल किंवा इन बिटवीन आणखी काही घराणीमध्ये आले असतील, सर्वांनीच भावनिक पद्धतीने राजकारण केलेलं आहे. भावनिक तर हा काही नवीन नाही, उलट मोदी ज्या पद्धतीने मार्केटमध्ये आलेले आहेत आणि ज्या पद्धतीने त्यांनी 370 मुद्दा मांडलाय, तो मुद्दा खोडून काढण्यामध्ये राष्ट्रवादी आणि काँग्रेस दोन्ही अपयशी ठरले. सरळ सरळ त्यांनी ह्या मुद्द्याला पाठिंबा द्यायला माझं मत आहे, त्यांनी पाठिंबा देऊन हा मुद्दाच समजून टाकायला पाहिजे. ह्या मुद्द्यावर त्यांनी निवडणूकच करायला पाहिजे. त्यांनी विकासाचे जे मुद्दा जे मांडले असतात ते घ्यायलाच पाहिजे होते. या आणि जिल्ह्यामध्ये जर म्हटलं तर जिल्ह्यात विरोधच नाही आहे भाजप शिवसेनेच्या उमेदवारांना. कोणताही इथला राष्ट्रवादीचा असेल, काँग्रेसचा असेल, ही मंडळी आहे त्यांच्या समोर सांगतो, कोणीही थेट विरोध पत्करायला तयार नाही. दोन माजी आमदार, एक माजी मंत्री हे गिरीश महाजन यांच्या बंगल्यावर गेले होते प्रवेश घेण्यासाठी, हे आपल्या सर्वांना माहिती आहे. महाजनादेश यात्रा लांबली म्हणून त्यांचा प्रवेश लांबला आणि नंतर ते गणित बिघडलं. परंतु जिल्ह्यामध्ये सुद्धा ज्या पद्धतीने पूर्वी राजकारण व्हायचं की एकास एक लढत व्हायची, एकास एक मुद्दे असायचे, एकास एक बोललं जायचं आणि त्याला उत्तर देण्याची जी भूमिका होती, आता सर्वच मंडळी फार जुने, मुकुंद भाऊ फार जुने, हे सांगितलं जायचं. परंतु ह्या वेळेस मला दैनिकांमध्ये पण आरोप प्रत्यारोप ही म्हणजे निवडणुकीची खासियत म्हटली जायची, तर ते यावेळी असं कुठे जाणवलं नाही. 25-26 वर्ष मला या फील्ड मध्ये झाली. आम्ही दर निवडणुकीला आमने सामने करायचो. इकडे अरुण भाई असतील, इकडे एकनाथराव खडसे असतील, इकडे गिरीश महाजन असतील, इकडे आणखी कुणी असतील. मात्र यावेळेस कुणी बोलायलाच तयार नाही. पत्रकार किंवा संपादक काय त्यांच्या मनाने भरून फिरी टाकणार आहे. सर्व सरेंडर झालेले होते. त्यांनी बोललं पाहिजे. आणि सर्वात महत्वाचं, ही मंडळी बोलायला तयार होती, भाजपवाली आणि शिवसेनेवाली, ही आक्रमक होती. मात्र कुठेतरी काँग्रेस तर म्हणजे फार पिछाडीवर गेलेली आहे. परंतु राष्ट्रवादीमध्ये सुद्धा जे म्हणजे तुल्यबळ नेते आहेत, ज्यांनी मंत्रीपदं भूषवले आहेत, आमदारकी भूषवले आहेत, जे एकेकाळी वक्ते म्हणून प्रसिद्ध होते, ती मंडळी सुद्धा कुठेतरी बॅकफुटवर गेली. आणि त्याच्यामुळे जिल्ह्यामध्ये तर एकतर्फीच निकाल लागेल असं सर्वांना अपेक्षित होतं. कारण काहीही विरोध होता, त्या मनाने जर आता विचार केला तर अमळनेर, रावेर आणि पारोळा, म्हणजे पारोळा तर राष्ट्रवादीच्या हातातून जाते, पण अमळनेर आणि पारोळा या ठिकाणी बदल झालेला आहे. या दोघी जागा आता आघाडीवर, म्हणजे अमळनेरला अनिल भाईदास राष्ट्रवादीच्या आघाडीवर आहेत आणि रावेरला काँग्रेसचे शिरीष चौधरी आघाडीवर. म्हणजे या दोन जागा उलट आरोप प्रत्यारोप होता, युतीच्या ताब्यातून जात आहे. जर यांनी पुढाकार घेतला असता तर कुठेतरी आणखी जागांची कमी जास्त झाला असता असं मला वाटतं. सर्वात महत्वाचा एक मुद्दा सांगतो की शरद पवारांना यावं लागतं इथे आरोप करायला, इथे लोकल प्रश्नांची उत्तरं द्यायला. मग राष्ट्रवादीचे लोकल नेते, काँग्रेसचे लोकल नेते काय करत होते? आपण सांगितलं की नेते म्हणजे कुठेतरी घाबरलेले आहेत, ईडी असेल, सीबीआय असेल, अनेक घोटाळे आहेत आपल्या जळगाव जिल्ह्यात. मी डी जे शिवांकडे येतो आणि
तुम्हाला ती बातमी कदाचित आवडेल नाही आवडेल मला माहित नाही, पण राजू मामा सध्या आघाडीवर चाललेले आहेत, आता ब्रेकिंग न्यूज झालेली आहे. तुमचा व्यक्तिगत विरोध असणं काम नाही, परंतु तुम्ही ज्या पद्धतीने जळगाव शहरातले मुद्दे मांडले, मला तर खरं म्हणजे हे जळगाव मधल्या राजकारण्यांचं मोठं अपयश वाटतं की एक सर्वसामान्य नागरिक ज्या पद्धतीने सोशल मीडियावर व्यक्त होतो, जळगावच्या स्थानिक समस्या मांडतो, ते राजकारणी मांडत नाही. आता तुमचं एवढं मीडिया कॅम्पेनिंग झालं, तुम्हाला हजारो लाखोने ते शेअर्स मिळाले, लाईक्स मिळाले, पण तरी देखील तुम्हाला अपेक्षित असा बदल आता तूर्त निकालांमधून तरी दिसत नाही. मी असं म्हणेल की बदल होणारच नाहीत जर 5 वर्ष अजून यांच्या हातात सत्ता, म्हणजे मामा पुढे आहेत आनंद आहे, काही प्रॉब्लेम नाही, कारण हे लोकमत आहेत, लोकांच्या मतांमध्ये हे निवडून येणार आहेत, त्याच्याबद्दल चॅलेंज नाही. पण त्याच्यानंतर हे EVM अटॅक करतात का, त्याच्यावरती काही बोलतात का, या गोष्टींवर हे लोक बोलायला तयार नाहीत. आणि दादागिरीने निवडून येणं आणि एक सिस्टीमने निवडून येणं याला खूप मोठा एक बदल आहे. म्हणजे जसं आपण एक साबण नाही आवडत आपल्याला अंघोळीला, तर आपण दुसऱ्या वेळेस लगेच साबण बदलवतो, मग असा बदल जळगाव शहरात का नाही घडत? म्हणजे तुम्ही का म्हणून तोच एक साबण वर्षानुवर्ष वापरताय? पण मग तुम्हाला जर साबण बदलवायचं आहे तर पूर्वीपेक्षा चांगल्या क्वालिटीचाच घेणार. एक्झॅक्टली एक्झॅक्टली माझं म्हणणं तेच आहे की आपण कपडे घ्यायला जातो, समजा एक उदाहरण देतो की मी ब्रँडचं नाव नाही घेत, एखाद्या शोरूमला तुम्ही, तुम्हाला शर्ट जर आवडला तर त्याच कंपनीची पॅन्ट तुम्ही घेणार नाहीत, तुम्हाला मॅचिंग घेण्याचा प्रयत्न करणार. एक्झॅक्टली हाच माझा मुद्दा आहे. खूप छान पद्धतीने पारी साहेबांनी मला सांगितलं, मला हे आवडलं की हे पुन्हा पुन्हा एकच गोष्ट बोलत होती की 35 वर्ष यांनी केलं काय. अरे साहेब, त्यांनी काहीच नाही केलं म्हणून तुम्हाला ऑप्शन दिलं होतं ना, त्याच्यानंतर तुमची काय बोंब पाडली तुम्ही, हे माझं म्हणणं होतं. आणि मी जे लाईव्ह करण्याचा प्रयत्न करत होतो किंवा जे काय ह्याच्यात माझा काही स्वार्थ किंवा काही माझा हेतू किंवा मला काही नगरसेवकला उभं राहायचं असं काहीही नव्हतं. मी खूप मोठ्या समाजातनं आहे, जो 60% जळगाव जिल्ह्यात मराठा समाज आहे त्या समाजातनं मी बिलॉंग करतो, पण मी आजही आजपर्यंत कधीही मराठा समाजाचा आहे असं म्हणून मी दर्शवलं नाही. मी संपूर्ण भारत माता प्रतीक्षणा करत असताना मोदींचे विजन बघितले, त्या माणसाला खरंच सॅल्यूट आहे. पण कसं असतं की एक बाह्य चित्र बदललेलं आहे, वर्ल्ड वाईड त्याचं चित्र एक चांगलं छान डिझाईन झालेलं आहे, पण आपले बनियान अंडरपॅन्ट यांना होल आहेत ना, ते केव्हा सुधारणार? त्याच्याकरता याच्यात एक मुद्दा आहे की तुम्ही लोकसभेच्या वेळी मोदींचा तुम्ही कौतुक करता, पण मग मोदींच्या नावावर ज्या उमेदवारांना आपण निवडून दिलं त्यांच्याबद्दल आपण नंतर खूप मोठी घुडचूक झाली ना आमची. आम्ही तर मान्य करतो ना की हे कसं झालं की आता ते मिस्टर इंडिया झालेत. मी स्पष्ट बोलू शकतो आणि मी नेहमी बोलत असतो, माझा आवाज इलेक्शनच्या पहिले दाबण्यात आला होता म्हणून मी इलेक्शन पर्यंत काहीच बोललो नाही. पण आज संध्याकाळी एक माझा लाईव्ह व्हिडिओ पुन्हा राहील आणि मी पुन्हा माझं मत प्रकट करेल की का म्हणून असे घाणेरड्या संस्थेमध्ये आपण जगतो आहोत, का म्हणून आपण इथं तरफडतो आहोत किड्या मकोड्यांसारखे. स्पष्ट बोलण्याची जर हिंमत नाही तुमच्यामध्ये तर कशाला जगतात, कशाला इन्कम टॅक्स भरतात, कशाला तुम्ही नगरपालिकेचे टॅक्स भरतात? बंद करा आणि तुमच्या घरासमोरचं अंगण तुम्ही स्वच्छ करण्याचा प्रयत्न करा ना. का मोदीला बोलावं लागतं की माझा भारत स्वच्छ झाला पाहिजे? तुमची स्वतःची मानसिकताच नाहीये ना बदलून घ्यायची, ती कधी बदलणार? बरं, बदलण्यासाठी जे प्रयत्न करतात त्यांना तुम्ही सपोर्ट करते, मी नोटा दाबेल, मी नोटा दाबेल. अरे का म्हणून नोटा? तुम्ही या, व्यक्त व्हा, प्रेझेंट व्हा आणि त्या ठिकाणी तुमचा विरोध दर्शवा. का नाही दर्शवत? मी म्हणत नाही की शरद पवार पाण्यात भिजले म्हणून इमोशनल टच झाला, मोदी साहेबही स्टेजवर रडतात, तोही इमोशनल ड्रामाच असतो ना. मी मान्य करतो ना, तुम्ही येऊन तो तुम्ही काय त्याला एक टेक्निकल भाषेमध्ये तुम्हाला माहिती असेल चांगलं की ट्रान्सलेटर सारखं एक स्क्रीन लावलेली असते, तो आपल्या गावात येऊन आपल्याशी मराठी कम्युनिकेट करतो. आपल्याला वाटतो वा आय रणिमा बोलणं हो, कितला चांगला बोलणं हो. पण ते काय आहे टेक्नॉलॉजीचा फायदा? हे आम्ही लोकल आहोत, आमच्या लोकल लोकांची जी मतं आहेत. बरोबर. एक वर्षापासून जळगाव शहरात BJP आहे, आमदार मागे पण होते, आताही आहेत आणि राहावेत मी असं म्हणत नाही, पण विकासाची दिशा असावी. खोटं बोलणं टाळावं यांनी. एक वर्षापूर्वी श्री गिरीश भाऊ महाजन यांनी म्हटलं होतं की मी येणार नाही, त्यांनी शब्द पाळला. खरंच त्यांना धन्यवाद की जळगावला तुम्ही इलेक्शनसाठी आले नाहीत. स्पेशल थँक्स आहे त्या लोकांना की जे खरं बोलण्याचा प्रयत्न करतात आणि खरं बोलून दाखवतात. नाही पण असं ते फक्त मोदींच्या यशासाठी आले ना, असं प्रॉपरली तेव्हा आपल्या लोकांनी विरोध का नाही दाखवला? एक्झॅक्टली माझं तेच म्हणणं आहे. अगदी बरोबर. त्यांचं म्हणणं काय आहे की गिरीश महाजनांनी शब्द दिला होता की मी 100 दिवसात जळगाव शहराचा चेहरा मोहरा बदलेल. 100 दिवसाच्या म्हणजे हा म्हणजे त्यांचं वक्तव्य आहे ना ते 100. बाकी अगदी त्यांचं म्हणणं काय आहे की
हंड्रेड डेज मधले जसा तो रहस्यमय सिनेमा होता तसं ते गिरीश भाऊंचं वक्तव्य अगदी रहस्यमय होऊन गेलेलं आहे की त्याचे काय अर्थ काढायचे. त्यांच्यामध्ये चेहरा मोहरा बदलला असेल म्हणून आले असते. माझा शेवटचा एकच मुद्दा मी मांडू इच्छितो की जळगाव शहराच्या प्रत्येक नागरिकाने आपल्या शहराचा विकास व्हावा याच्याकरता जर आवाज उठवला तर मी मला नाही वाटत की हे प्रतिनिधी जे आम्ही निवडून देतो दे आर एम्प्लॉईज, ते काही स्वतः मालक नाही आहेत किंवा राजे नाही आहेत. ते आमचे लोकनियुक्त जे कार्यकर्ते आहेत त्यांनी आमच्या शब्दांना काही इज्जत दिली गेली पाहिजे. तो जो रुबाब असतो त्यांचा तो रुबाब आता कमी केला पाहिजे जळगाव शहराच्या नागरिकांनी सर्वांनी. माझ्यासारखं मी म्हणत नाही बोलतायत ना, ते मुद्दे मांडा, लिहून मांडा, काहीतरी करा. सोशल मीडिया एक खूप चांगलं शस्त्र आहे तुमच्याकडे, त्याच्या थ्रू तुम्ही तुमचे मतं मांडू शकतात असं माझं वैयक्तिक मत आहे. मी सबकडे साहेबांकडे येतो की या निवडणुकीत जसा म्हणजे लोकसभेला वंचितने आपला एक फॅक्टर तयार केला होता त्यांच्यासोबत एम आय मोती दुर्देव आणि ते आता समजा वेगवेगळे लढत आहेत, तर वंचितचा एक अजेंडा म्हणजे त्यांना नेहमी भाजपा आणि शिवसेनेची बी टीम म्हणून हिणवलं जातं. आपण दलित चळवळीतून आलेले आहात, आपल्याला म्हणजे विरोधकांचे जे आरोप आहेत की काँग्रेस राष्ट्रवादीला सत्तेपासून वंचित ठेवण्यासाठी वंचित आघाडी आहे, तर या आरोपात आपलं नेमकं काय म्हणजे याच्याबद्दल नेमकं काय सांगाल आपण? अगदी एकच मिनिट थांबवतो की चाळीसगावला अत्यंत चुरशीची लढत चालू आहे. अगदी 200 मतांनी कधी राजीव दादा पुढे जात आहेत तर कधी उमेश दादा पुढे जात आहेत. आता तुर्त काहीतरी 100-125 मतांनी राजीव दादा पुढे आहेत. चव्हाण साहेब उमेश दादा नाही, सॉरी मंगेश दादा. मंगेश चव्हाण गंमत काय आहे की ते गल्लीत कोणता मंगेश आहे आणि कोणता हे आहे हे कर. अगदी बरोबर. मी आता रमेश पाटील यांच्याकडे येतो. जसं मी त्यांना आवडेल किंवा आवडेल नाही असं बातमी दिली तशी तुम्हालाही देतो. तुमचे राजकीय कट्टर राजकीय विरोधक गुलाबराव पाटील हे जवळपास 15,000 मतांनी पुढे जळगाव ग्रामीण विधान मतदारसंघातून आपला जो उमेदवार आहे तो तिसऱ्या क्रमांकावर फेकला गेलेला आहे. काय सांगतो कदाचित आम्ही गुलाबराव पाटलांचे राष्ट्रवादी काँग्रेस गुलाबराव पाटलांचे फाईट देते असं चित्र निर्माण करण्यामध्ये कॅमेऱ्यात खूप चमकतात म्हणून म्हटलं तसं. आपण जो मगाशी प्रश्न विचारला की महाराष्ट्रामध्ये एकंदरीत वातावरण राष्ट्रवादी किंवा काँग्रेसला पोषक का आहे, तर जेव्हा 6-8 महिन्यापूर्वी भारतामध्ये दोन तीन राज्यांमध्ये निवडणुका झाल्या आणि तिथे भारतीय जनता पार्टीला प्रचंड प्रमाणामध्ये अपयश आलं आणि तिथे अपयश आल्यानंतर इथली महाराष्ट्राची सेना भाजप ही जागृत झाली की आपल्या विचारांना लोक आता स्वीकारणार नाहीये, त्याच्यामुळे त्यांनी एक कलमी कार्यक्रम जो चांगला असेल जो ताकदवर असेल जो मास लीडर असेल जो त्या जातीचा प्रभाव तिथे टाकत असेल त्या प्रत्येकाला या भाजप सेनावाल्यांनी आजा मेरी गाडी में बैठ जा अशा प्रकारची भूमिका मांडली. आपण निश्चित बघत आहात की महाराष्ट्राचे भारतीय जनता पार्टीचे नेते सांगत होते की इथे आम्हाला 250 जागा मिळतील, 240 मिळतील. चंद्रकांत पाटील प्रदेशाध्यक्ष तर हे असं बोलले की 288 जागा मिळाल्या तरी सुद्धा आश्चर्य वाटणार नाही.
तर निश्चित हा जो निकाल आहे हा धनशक्ती विरुद्ध जनशक्ती. मी माझ्या मतदारसंघातलं बोलणार नाही, पण ती असं म्हणत होता की मी 1,00,000 मताने निवडून येईल. तो गळ्यामध्ये बोळ्यामध्ये चिखलात पाय रुजून सांगत होता की मला मतदान करा. माझ्या जळगाव ग्रामीणचा विषय झाला असेल तरी ते फार मोठ्या अफवा फैलवल्या गेल्या. त्याचं कारण असं आहे की देवकर आपण इथे 5 वर्ष तयारी केली गेली होती केलेली होती, परंतु तयारी केली असताना त्यांना तांत्रिक अडचण आल्यामुळे ते हे निवडणूक लढू शकले नाही. इथे जे नेते शिवसेनेचे नेते जे तुम्ही सांगतात की पुढे, पण त्यांची भाषणं जेव्हा ऐकली मी तर त्यांचं मागचे 5 वर्ष नाथाभाऊ खडसे यांना विरोध करण्यामध्ये गेला. पण ते म्हणत होते की जो उमेदवार समोरचा उभा आहे त्याने नाथाभाऊला त्रास दिला, म्हणजे नाथाभाऊची सुद्धा आपल्याला सहानुभूती भेटली पाहिजे. अशा प्रकारचं वातावरण निर्मिती करण्यामध्ये शिवसेना यशस्वी झाली असं मला वाटतं. देवकर आपला उमेदवार नसल्याने असंही संबंधित व्यक्तीने असंही चित्र निर्माण करण्याचा प्रयत्न केला की आता काही देवकर आप्पानी अंदर की बात है, देवकर आप्पा भी मेरे साथ है. आणि त्या हिशोबाने काहीतरी किसके साथ है ते तर नंतरच बोलतो ना. नाही तुम्ही सांगता म्हणून तुम्हाला विचारते किसके साथ है. देवकर आप्पाने प्रामाणिकपणे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं काम केलंय. परवाच्या दिवशी राष्ट्रवादीचे उमेदवारांचे पती मला भेटले. आमच्या जळगाव ग्रामीण मतदारसंघामध्ये परिस्थिती अशी आहे, तुम्हीही दरणगावचे परिस्थिती अशी आहे की जेव्हा जो फाईट देतो आपलं मत वाया नको जावायला पाहिजे, आपलं मत वाया नको गेलं पाहिजे असा विचाराचा हा जळगाव ग्रामीण मतदारसंघातील मतदार आहे. नगरपालिकेची निवडणूक झाली तिथे भारतीय जनता पार्टी विरुद्ध शिवसेनेची फाईट झाली, तिथे आमचा राष्ट्रवादीचा उमेदवार मागे राहिला. जर साडवा नांदेडचा विषय केला, मी खास करून जळगाव ग्रामीणवर फोकस देतोय, साडवा नांदेडचा विषय केला तिथे शिवसेना भाजपची फाईट झाली, आमचा राष्ट्रवादीचा उमेदवार मागे गेला. त्याच्यानंतर सोनवत पिंपरी असेल तिथे सुद्धा शिवसेना भाजपची फाईट झाली, तिथे अल्प मत आमच्या राष्ट्रवादीच्या उमेदवाराला भेटले. मी स्वतः राष्ट्रवादीचा गुलाबराव पाटलाच्या विरोधात मुलाच्या विरोधात लढलो होतो आणि भारतीय जनता पार्टीची प्रचंड प्रमाणामध्ये अशी पकड असताना सुद्धा मी गुलाबराव पाटलाच्या मुलाच्या विरोधात मला फार मोठे मत मिळाले. आज गुलाबराव पाटलाला त्या गटातनं जेवढी लीड भेटणार आहे, गुलाबराव पाटलाचा मुलगा पाया पडत फिरत होता आणि गुलाबराव पाटील स्वतः नियोजन लावत होते तरी सुद्धा त्यांना त्या मानाने लीड भेटली नाही. मी तुम्हाला खास करून सांगतो की मी जेव्हा गुलाबराव पाटलाच्या मुलाच्या विरोधात जिल्हा परिषदची निवडणूक लढवली तेव्हा फक्त 48 मत, जे गुलाबराव पाटील सांगतात की माझ्या गावात 15,000 आहे आणि 15,000 मधून 200 भेटणार नाही. मी पाडदी गावामध्ये माझा एकही पुलिंग एजंट नसताना मला त्या गावात 22 मत भेटले होते, त्यांना 48 भेटले होते. म्हणजे सांगायचा अर्थ हा आहे की हा जळगाव ग्रामीण मतदारसंघामध्ये पूर्ण मतदारसंघामध्ये एक छोटाशा ब्रेकची वेळ झालेली आहे, आपण एक थोड्या कमर्शियल ब्रेक नंतर भेटूयात. तत्पूर्वी आपल्याला एक ब्रेकिंग न्यूज देतो की संजय सावकर यांनी, म्हणजे जरी आता तुमच्या पक्षात नसले तरी विनोद देशमुखांचे अगदी खास जवळचे मित्र आहेत तुमच्यासाठी, आनंदाची प्रत्येकाला दुःखाची बातमी दिली, तुम्हाला आनंदाची बातमी देतो, तुमचे मित्र अगदी निर्णायक आघाडी त्यांनी घेतलेली आहे संजय सावकर यांनी भुसावळमधून. ब्रेक नंतर आपण पुन्हा चर्चा करूया, बघत राहा लाईव्ह ट्रेन. Thank you.
मेरा घर सर्वसामान्यांच्या घराची स्वप्नपूर्ती न भूतो न भविष्यती रिअल इस्टेटच्या इतिहासातील गुंतवणुकीची सुपर डुपर ऑफर आज या भव्य कार्यक्रमात आपल्या समक्ष लॉन्च करीत आहोत. एक्सचेंज ऑफर प्रॉपर्टी एक्सचेंज ऑफर मेरा घर या प्रकल्पातील रेडी पोझेशन वन रूम किचन 1 BHK 2 BHK फ्लॅटच्या किमतीच्या फक्त 50% रक्कम द्या आणि उर्वरित रकमेची आपल्या मालकीची महाराष्ट्र राज्यातील कोणतीही प्रॉपर्टी द्या आणि खरेदी करून ताबा घ्या. या योजनेचे दुहेरी लाभ आहेत कारण गुंतवणूक आहेच, याशिवाय दरमहा भाडे उत्पन्नाचा सुद्धा लाभ. सोबतच निसर्गरम्य ठिकाणी सेकंड होम म्हणून घेतल्यास वीकेंड साठी याच प्रकल्पातील अमेनिटीजचा लाभ घेण्याची संधी सुद्धा. अधिक माहितीसाठी आणि प्रत्यक्ष साइट विजिट साठी आमच्या कार्यालयात या. घर सर्वसामान्यांच्या घराची स्वप्नपूर्ती न भूतो न भविष्यती रिअल इस्टेटच्या इतिहासातील गुंतवणुकीची सुपर डुपर ऑफर आज या भव्य कार्यक्रमात आपल्या समक्ष लॉन्च करीत आहोत. प्रॉपर्टी एक्सचेंज ऑफर प्रॉपर्टी एक्सचेंज ऑफर मेरा घर या प्रकल्पातील रेडी पोझेशन वन रूम किचन 1 BHK 2 BHK फ्लॅटच्या किमतीच्या फक्त 50% रक्कम द्या आणि उर्वरित रकमेची आपल्या मालकीची महाराष्ट्र राज्यातील कोणतीही प्रॉपर्टी द्या आणि खरेदी करून ताबा घ्या. या योजनेचे दुहेरी लाभ आहेत कारण गुंतवणुकीचा मोबदला तर आहेच, याशिवाय दरमहा भाडे उत्पन्नाचा सुद्धा लाभ. सोबतच निसर्गरम्य ठिकाणी सेकंड होम म्हणून घेतल्यास वीकेंड साठी याच प्रकल्पातील सर्व अमेनिटीजचा लाभ घेण्याची संधी सुद्धा. अधिक माहितीसाठी आणि प्रत्यक्ष साइट विजिट साठी आमच्या कार्यालयात या अथवा आपली अपॉइंटमेंट दिल्यास आमचा प्रतिनिधी संपूर्ण माहिती देण्यासाठी आपणाकडे येईल. संपर्क राजेंद्र सूर्यवंशी 8380033779 कॉर्पोरेट ऑफिस पारक प्लेक्सस रियल्टी लिमिटेड जय किसनवाडी पद्मालय रेस्ट हाऊसच्या जवळ जळगाव फोन नंबर 222-12-71.
युगानुसार प्रसार माध्यमांनाही लागलंय बदलाचे वेग. त्याच नव्या युगाचे गतिमान डिजिटल माध्यम म्हणजेच लाईव्ह ट्रेंड्स न्यूज. सर्वसामान्यांच्या घराची स्वप्नपूर्ती न भूतो न भविष्यती रिअल इस्टेटच्या इतिहासातील गुंतवणुकीची सुपर डुपर ऑफर आज या भव्य कार्यक्रमात आपल्या समक्ष लॉन्च करीत आहोत. प्रॉपर्टी एक्सचेंज ऑफर, प्रॉपर्टी एक्सचेंज ऑफर. मेरा घर या प्रकल्पातील रेडी पोझेशन वन रूम किचन वन BHK 2 BHK फ्लॅटच्या किमतीच्या फक्त 50% रक्कम द्या आणि उर्वरित रकमेची आपल्या मालकीची महाराष्ट्र राज्यातील कोणतीही प्रॉपर्टी द्या आणि खरेदी करून ताबा घ्या. या योजनेचे दुहेरी लाभ आहेत, कारण गुंतवणुकीचा मोबदला तर आहेच, याशिवाय दरमहा भाडे उत्पन्नाचा सुद्धा लाभ. सोबतच निसर्गरम्य ठिकाणी सेकंड होम म्हणून घेतल्यास वीकेंड साठी याच प्रकल्पातील सर्व अमेनिटीजचा लाभ घेण्याची संधी सुद्धा. अधिक माहितीसाठी आणि प्रत्यक्ष साइट विजिट साठी आमच्या कार्यालयात या अथवा आपली अपॉइंटमेंट दिल्यास आमचा प्रतिनिधी संपूर्ण माहिती देण्यासाठी आपणाकडे येईल.
ठीक आहे, आता सावकारे हे भाजपात आहेत पण आपल्यासाठी आनंदाची बातमी मी ब्रेक जाण्यापूर्वीच दिली की ते निर्णायक आघाडी त्यांनी घेतलेली आहे. एकंदरीत जळगाव जिल्ह्यात जे आता ट्रेंड येत आहेत समोर, म्हणजे चाळीसगावमध्ये अगदी चुरशीची फाईट चालू आहे, एरंडोलमध्ये तशी ती स्थिती आहे, तुमची अमळनेरलाही अगदी ती स्थिती आहे, जळगाव ग्रामीणमध्ये मात्र गुलाबराव पाटील हे जवळपास आता विजयाच्या दिशेने त्यांची वाटचाल सुरू आहे. या सगळ्या गोष्टी लक्षात घेता की आपण काँग्रेस राष्ट्रवादीने म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे 2 दिवसांपूर्वी मतमोजणी केंद्र आणि स्ट्रॉंग रूम याच्या 3 किलोमीटर परिसरातील जे टावर्स आहेत मोबाईल टावर्स ते बंद करण्याची मागणी आपण केली होती, नेमकी आपली शंका कशावर आहे? आमची ईव्हीएमवर शंका आहे. नाही, मी मुद्दामून जे जळगाव जिल्ह्यातले कल आधी सांगितले, तुम्ही अनेक ठिकाणी तुम्हीही पुढे आहात हे लक्षात घ्या. आम्ही ईव्हीएमवर शंका आहे, आम्ही पुढे आहोत याचा अर्थ ईव्हीएमचा मुद्दा आमचा संपला असा होत नाही किंवा मग आम्ही हरतोय म्हणून आम्ही ईव्हीएमवर शंका आणतोय अशातलाही भाग नाही. ज्या पद्धतीने भाजपकडून आकडे सांगितले जातात की एवढेच लोक निवडून येतील, एवढाच त्यांचा लीड असेल, हे कशाच्या वर्ष मग ह्याच भाजपच्या नेत्यांना इतका पाऊस पडणार आहे हे का कळत नाही? इतके अतिरेकी आतमध्ये घुसणार आहेत हे का कळत नाही? 42 आपले सैनिक मारले जात आहेत हे का भाजपला कळत नाही? का आपल्या आपल्यावर येणाऱ्या संकटांचा अंदाज या भाजपला येत नाही? सीटच कशा येतात की आमच्या एवढ्या सीट निवडून येतील, मग याची शंका कुठे जाणार? आणि इलेक्ट्रॉनिक कुठलीही वस्तू, इलेक्ट्रॉनिक तंत्रज्ञानाचा नियमच आहे, ती हॅक होऊ शकते, ती थर्ड पर्सनकडून ती ऑपरेट केली जाऊ शकते, हा आमचा मुद्दा आहे. राहिला मुद्दा आम्ही स्पर्धेत आहोत, स्पर्धेत असण्याचा हा मुद्दा ईव्हीएमशी लागू होत नाही. आम्ही विरोध, आता मनोज भाऊंनी सांगितलं की आम्ही विरोध करायला कमी पडलो, मग आम्ही 4 ठिकाणी स्पर्धेत आहोत. आम्ही नेक्स्ट टू CM असलेल्या उमेदवाराला अटीतटीची लढत दिली, मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलं होतं की हे आता फॉर्म भरतील आणि याच्यानंतर इथे येणार नाही, त्यांना तुम्ही पूर्ण मतदारसंघामध्ये अडकवण्यात यशस्वी करावा लागला. या सगळ्या याचं होतं काय आहे की आता ही जी तरुण पिढी आहे यांना कळायला लागलं की हे जे मुद्दे आहेत हे मुद्दे आपल्या दैनंदिन जीवनातले नाही आहेत. मला नोकरी शोधायची आहे, मला रोजगार लागणार आहे, माझं मला घर चालवायचं आहे, माझ्या जळगावच्या शहरातले रस्त्यांचा मुद्दा आहे, माझ्या शहराचा विकासाचा दर मला हवा आहे, माझ्या शहरामध्ये माझे उद्योग आले पाहिजे. 370 हा माझा खाजगी मुद्दा होऊ शकत नाही, तो नॅशनल मुद्दा आहे, तो सरकारचा मुद्दा आहे. सरकारने ह्याच पद्धतीचं काम करायला पाहिजे होतं. केंद्र सरकारचा पंतप्रधान आपल्या शहरातले रस्ते कसा करू शकेल? एक्झॅक्टली. पंतप्रधानाचे जे मुद्दे आहेत ते पंतप्रधानांनी 370 हटवणं, देशाच्या पॉलिसीज हटवणं किंवा परदेशात जाऊन विदेशी लोकांच्या भेटीगाठी ह्याचं सुद्धा राजकारण व्हायला लागलं. हॅकिंगचा मुद्दा निघाला म्हणून एक सांगतो, राजकीय पक्ष दुसऱ्या सत्तेवर येणाऱ्या पक्षाला असं म्हणू शकतात की ईव्हीएम हॅकिंग करतात, परंतु माझा एक अभ्यास आहे की ज्याकडे सगळ्यांचं दुर्लक्ष होत आहे की 3 वाजेपर्यंत मतदार निघतच नाही आणि आम्ही सब नंगे होते. प्रत्येक पक्ष नक्कीच पूर्ण महाराष्ट्र राजकारणी मतदारांना हॅक करत नाही. या मुद्द्यावर तुम्ही कोणीच बोलायला तयार नाही हे मला म्हणायचं. यांच्या म्हणण्याप्रमाणे 3 वाजेपर्यंत मतदार निघत नाही आणि 3 वाजेपर्यंत 3 वाजेनंतर निघून भाजपला मतदान करतात, याच्यात उत्तर आहे. सिम्पल आन्सर आहे, 3 वाजेनंतर पैशांचा व्यवहार सुरू होतो. तुम्ही राजकीय याच्यातले, मी राजकीय याच्यातला नाहीये, मला बोलण्याचा अधिकार आहे. एका पक्षाबद्दल म्हणत नाही कारण आम्ही सब नंगे असंच मी म्हणालो. एक्झॅक्टली. आता आधी नाही, हा तुमचा आरोप मला आवडला की आम्ही सब नंगे मतदान कोणाला जात आहे. हा प्रश्न हॅक करू नका, कोणाचा पैसा कमी पडला असेल, कोणाचा जास्त. माझं तेच म्हणणं की मी जे म्हणतोय की सोशल मीडियावर एक्झॅक्ट लोक फिरताना एकमेकांना हात देताना खरे भेटले का 500 भेटले का 200 इझिली बोललं जातं. हा मला खूप राज वाटते की मी अशा शहरात आहे, अशा देशात जगतोय की ज्या ठिकाणी खुलेआम या गोष्टी बोलल्या जातात. अरे तुला 100 भेटले का, आम्हाला 500 भेटले, रात्री मटण खाल्लं का, लाज वाटली पाहिजे आपल्याला या गोष्टी. या विषयावर जो पडतो ना फक्त तोच बोलतो, तोच बोलू शकतो. असं का आधी तुम्ही सत्तेवर नव्हतात का? तुम्ही आधी तुम्ही होतात, आता दुसरे आले. मुद्दा असा आहे की आपण ज्याला म्हणतो ना की काँग्रेसने असं केलं म्हणून भाजपने तसं केलं,
आता कसं आहे आपल्याकडे ती एक मराठी भाषेत म्हण आहे की बा कुणी विष्ठा म्हणजे एखाद्याने विष्ठा खाल्ली तर ती औषधासाठी म्हणजे आम्ही खाल्ली तर औषधासाठी आणि तुम्ही खाल्ली तर मग पोट भरण्यासाठी. काही दिवसांपूर्वी मी एक दोन तारखेलाच मी निष्ठा इज इक्वल टू विष्ठा हा शब्द स्टेटस टाकला होता की ही निष्ठाच विष्ठेसारखी होत चाललेली आहे, ही परिस्थिती आहे, याच्यात बदल होण्यासाठी तुम्ही काही कार्य केले पाहिजेत की 100-200-500 विकले जातो त्याच्यावर तुम्ही हिशोब करून पाठवतात की तुम्ही डुकरापेक्षा खालच्या दर्जाचे आहेत, याच्यापेक्षा खालच्या दर्जाचे आहेत. म्हणजे तेव्हा तुम्ही हे मीम्स किंवा हे व्हॉट्सअप वाचून सुद्धा तुम्ही तुमच्या स्वतः सुधारणा करत नाही, उपयोग काय? संपूर्ण महाराष्ट्रातली आपली चर्चा असते सर की अमक्याने इतके दिले, दुसऱ्याने इतके दिले आणि तिसऱ्याने इतके, हे असं म्हणू शकत नाही की यांनी जास्ती दिले, तुम्ही पण सगळ्यांनी दिले. सगळ्यांनी आपल्याला सर्वांना थांबवतोय की अनपेक्षितपणे पाचोऱ्यामध्ये अमोल शिंदे पुढे आहेत, त्याच पद्धतीने 40 गाव मध्ये आता मंगेश दादा जे आहेत ते पण पुढे चाललेले आहेत. आपला मुद्दा होता ईव्हीएमचा, मी बारी साहेबांकडे येतो. आपण अनेक निवडणुका बघतात, आपण थेट मतदान मतमोजणीच्या ठिकाणी प्रत्येक वेळी आपण हजर असतात. आपल्याला कुठे असं जाणवलं का की ईव्हीएम हॅक होऊ शकतं किंवा ईव्हीएमला हॅक केलं जाऊ शकतं? इलेक्ट्रॉनिक वस्तू हॅक होऊ शकते हे बरोबर आहे, पण मला तरी काही माझं तिथं प्रशासकीय ठिकाणी म्हणतोय मी, जर मला विचारलं तर असं काही होत नसावं. भारतासारख्या आता लोकसभा निवडणूक झाली आपण त्याच्यावर बोलू, भारत आता हा राजकीय मुद्दा असेल विनोद भाऊ हा विषय वेगळा. भारतामध्ये आता किती जिल्हे किती राज्य आहेत, 36 राज्य आहेत, त्याच्यामध्ये किती जिल्हे आहेत, त्याच्यामध्ये किती कलेक्टर, किती SP, किती आयुक्त, किती विभागीय आयुक्त, इतके सर्व लोकांपैकी म्हणजे 5,000-10,000 लोक असतील, त्याच्यातून एक बोलणार नाही का अशा विषयावर की ज्यांना हॅक करायला सांगितलं जाईल? असं तर काही होणार नाही की दिल्लीत बसून सगळे मशीन हॅक होतील. एक नुकतीच बातमी आलेली आहे की परोडा मतदारसंघातून चिमणराव पाटील पुढे चाललेले. आता मी मध्यंतरी एका वरिष्ठ अधिकाऱ्याच्या विषयी बोललो होतो की बाबा साहेब म्हटलं असं असं चर्चा होते किंवा आरोप प्रत्यारोप होतात, काय विषय आहे बाबा ईव्हीएम हॅक होऊ शकतं का? त्यावर बाबा आमच्या दृष्टीने तर काही हॅक होत नाही, पण आता हे हा पॉलिटिकल विषय आहे, शासकीय स्तरावर त्या पद्धतीने कोणतीही काही उपाययोजना होत नाही किंवा विचारलं जात नाही, हे फक्त निवडणूक आली की त्यावेळेस आरोप प्रत्यारोप. एक मुद्दा आपल्या लक्षात आणून देतो की दादर हवेली या केंद्रशासित प्रदेशाचे जे सचिव होते कन्नन गोपीनाथ यांनी थोड्या दिवसांपूर्वी आपला राजीनामा दिला होता की बाबा ठीक आहे आम्हाला स्वतंत्रपणे काम केलं जाऊ देत नाही आहे, म्हणजे त्यांचा थेट आक्षेप जो होता तो मोदी सरकार प्रशासनाविरुद्ध होता. त्यांनी सुद्धा ईव्हीएमच्या ज्याच्यावर प्रश्नचिन्ह उपस्थित केलेले आहे की तुम्ही VVT पॅट आणलं, पण मुळात प्रश्न असा आहे की ज्या ठिकाणी तुमचं मत नोंदवलं जातं ते नोंदवताना दिलेल्या उमेदवारालाच नोंदवलं जातंय का? हा मुळात विषय. इकडे VVT पॅटला जे दिसतं इट्स ओके, ते काउंटेबल नाहीये ना, काउंटेबल तर ईव्हीएम मशीनच आहे. नाही सर, पण काही ठिकाणी प्रातिनिधिक स्वरूपात ते मॅच केले जातात. नाही नाही, अगदी 5% केले जातात. आता संपूर्ण होत काउंटिंग. आता याच्यात एक गंमत आणखी सांगतो की देशातल्या 20 लाख ईव्हीएम मशीन ह्या गायब आहेत. बरोबर, सुप्रीम कोर्टाने म्हणजे याच्यात मुंबई हायकोर्टामध्ये याचिकाही सुरू आहे, पत्र दिलंय की तुम्ही शंका का काढत नाही यांच्या. दुसरीकडे मी आपल्या सर्वांच्या माहितीसाठी सांगतो, क्विंट नावाची एक वेबसाईट आहे, त्या वेबसाईटवर लोकसभेचे निकाल म्हणजे झालेलं मतदान आणि मोजण्यात आलेलं मतदान याच्यामध्ये 397 मतदारसंघांमध्ये तफावत आहे. आणि क्विंटने ज्यावेळी हा रिपोर्ट पब्लिश केला तर निवडणूक आयोगाने सर्व डाटा काढून टाकला. तर कुठेतरी या गोष्ट शंका उपस्थित करतातच ना मग, की निवडणूक आयोग जर इतकं तुमचं ईव्हीएम क्लिअर्स आहेत तर मग ह्या गोष्टीला तुम्ही उत्तर दिलं पाहिजे की तुम्ही डाटा का हटवला. मग म्हणजे मी मतदारांचा जर विश्वास मिळाला तर ईव्हीएम वापरण्याचा काही प्रश्न येत नाही. आपला जो आपला मुक्ती मोर्चा आहे आपला किंवा दलित संघटना ज्या असतील यांनी तर प्रखरपणे ईव्हीएमला विरोध केलेला आहे. म्हणजे जवळपास 10 परिषदा ईव्हीएमच्या विरोधात जळगाव जिल्ह्यामध्ये. मी 2015 ईव्हीएम बंद करा यासाठी पहिला मोर्चा जळगावला मी काढलेला. 3,000 ब्रेकिंग न्यूज आलेली आहे की अमळनेर मतदारसंघामध्ये अनिल भाईदास आता पुढे चाललेले, त्यांनी शिरीष चौधरींना मागे टाकले बऱ्यापैकी. प्लीज बोला. तर ईव्हीएम वरचा इथल्या सर्वसामान्य मतदारांचा जर विश्वास उडालेला आहे तर निवडणूक आयोगाने ईव्हीएम सिस्टम का बंद करू नये? जे प्रगत राष्ट्र आहे, जगातले जे प्रगत राष्ट्र आहे, ईव्हीएम मध्ये घोळ होतात, गडबडी होतात, म्हणून जगातल्या प्रगत राष्ट्रांनी ईव्हीएम सिस्टम बंद केलेली आहे. मग भारतातल्या निवडणूक आयोगाने का बंद करू नये? मतदारांचा विश्वास नाही. ईव्हीएम बनवली तो देश ईव्हीएम वापरत नाही. एखादा प्रयोग झाला, काँग्रेसने केला, भाजपने केला, आता जर जनतेला त्याच्यावर विश्वास नाही तर लोकशाही महत्त्वाची. बॅलेट पेपर घ्या ना निवडणुका. विरोधकांनी आता आंदोलन तीव्र केलं पाहिजे. 5 वर्ष आहे त्याच्यामध्ये ईव्हीएम बंद होऊन
आणि सगळेजण विसरतात, निवडणूक आयोग हॅकर्सला ईव्हीएम मशीन देतात, त्यांना 100 अटी टाकतात आणि सांगतात मशीनला हात नाही लावायचा, मशीनला हात नाही लावायचा, इतक्या कंडिशन मध्ये ती हॅक होत नाही. मग म्हणतं की आम्हाला कोणी येत नाही समोर बसायला. सुप्रीम कोर्टाने सांगितले की जर सगळ्या शंका आहेत तर ईव्हीएम बदलायला काय हरकत आहे. म्हणजे क्विंटचा परत एक मी आणखी एक रिपोर्ट तुम्हाला सांगतो की निवडणूक आयोगाने स्वतः मान्य केलंय की लोकसभेच्या वेळी जवळपास 8,000 to 10,000 to 20,000 खासगी इंजिनियर्सने ईव्हीएमची आतंडणी केलेली, म्हणजे जे मेंटेनन्सचं काम होतं ते प्रायव्हेट लोकांकडे होतं, त्याची कुठे नोंद नाही, तो अधिकृत आणि ज्या संस्थेला हे काम दिलं गेलं ती संस्था त्यांची अधिकृत वेंडरच नाहीये निवडणूक आयोगाची. तुम्ही बोललेत ना मनोज भाऊ की इथे ईव्हीएमला प्रोग्राम हा इथे दिला जातो, स्थानिक लेवलला दिला जातो. तिथे विनोद देशमुख उमेदवार असेल तर त्या मशीनला इथे आल्यानंतर विनोद देशमुख दिला जातो. माझं जर काही पतंग चिन्ह असेल तर ते चिन्ह इथे प्रोग्रामिंग केलं. माझं म्हणणं ते नव्हतं, 1-2 मतदारसंघामध्ये किंवा बरोबर आहे तुमचं म्हणणं की मास लेवलला आलं ठिकाणी होऊ शकत असेल, मी ते म्हणत नाहीये. अधिकाऱ्यांनी या संदर्भात सरकारच्या विरोधात भूमिका मांडली त्यांची काय परिस्थिती आहे प्रत्येकाने मांडलंय, प्रत्येकाने मांडलंय. पट्टा असं नाहीये. एकच मिनिटं, रोहिणी खडसे जे आहेत त्या जवळपास 1,000 मतांनी पुढे चालल्या आहेत मुक्तेनगरमध्ये. आणि बारी साहेब एक गमतीचा विषय सांगतो की ईव्हीएमचा जेव्हाही विषय येतो तर आरोप फक्त असाच होतो की आम्ही कुठलंही बटन दाबलं तर भाजपाला मत जाते. असं का होत नाही की आम्ही भाजपाला बटन दाबलं आणि काँग्रेसला मत पडलं, असा आरोप का होत नाही? भाजप का करत नाही भाजपचे मतदार असे? म्हणजे हा एक आपण मुद्दा लक्षात घेतला पाहिजे. भाजपाचा एक प्रतिकृती पाहिजे होता इथे. पत्रकार हा कुठल्या पक्षाचा नसतो, त्याने आपलं पण निपक्ष म्हणून मानलं पाहिजे. बोला ना, सगळ्यांपेक्षा वेगळे मुकुंदरावांनी सांगितलं की लोकशाहीचा त्या मशीनवर विश्वास उठलेला आहे तर ते बंद झालं पाहिजे. हे बरोबर आहे. साहेबांनी सांगितलं की काही ठिकाणी तसं होऊ शकत, एकाही ठिकाणी होत असेल तर ते झालं नको पाहिजे. मी संघटनेमध्ये काम करणारा एक कार्यकर्ता आहे आणि मला म्हणायचंय की हेही भारतीय जनता पार्टी किंवा शिवसेना किंवा सत्ताधारी पक्षांची ही चालच आहे. जर खरंच ईव्हीएम मध्ये घोटाळा आहे तर मग राजस्थान, मध्य प्रदेश, अजून एक राज्य, हे 4-5 राज्य त्यांनी मग विश्वास बसावा म्हणून त्यांनी दिली असते. अगदी बरोबर, शेवट आणि ती मार्जिन काय होती, सरकार बदलण्याची अतिशय छोटी मार्जिन होती की जिथे जिथे अविश्वास येऊ शकत होता अशा मार्जिन मध्ये. त्याच्या पुढचं एक सांगतो, त्याच्या पुढचा एक महत्वाचा मुद्दा असा आहे की असं होत नसेल का की माझ्या मतदारसंघामध्ये किंवा जळगाव जिल्ह्यामध्ये जिथे एकमेकाचे उमेदवार जो फाईट मध्ये असतो त्याला मतदान टाकतात लोक. लोकांची, भारतीय लोकांची मानसिकता अशी आहे, भारतीय लोकांची मानसिकता अशी आहे की जर हा माणूस पडतोय तर जाऊ द्या मतदान करायचं नाही. तर हे सत्ताधारी पक्ष याच्यामध्ये यशस्वी झालेला आहे का की ईव्हीएम घोटाळा होतो मग भारतीय जनता पार्टी निवडते तर कशाला मतदानाला जायचं? तर ही एक फार मोठी मतदारांमध्ये तो एक हे आहे, जर ईव्हीएमच हॅक होत असेल आणि मग आपल्या मताचा काय उपयोग? बरं, आता हा मतदारांमध्ये त्यामुळे मतदान आता मतदारांपुरता नाही राहिलाय, हा काँग्रेस राष्ट्रवादीच्या उमेदवारांपर्यंत पण आला. मी आता तुम्हाला दोघांना प्रश्न विचारतो, दोघांनी म्हणजे सत्तडे साहेबांनी आणि देशमुख साहेबांनी, मला तुमच्याकडून फक्त याच्यात उत्तर हवंय. अमेठीच्या मशीनी खराब होत्यात म्हणजे अमेठीच्या ईव्हीएम हॅक झाल्यात की वायनाडच्या? वायनाड दिल्या गेलं नाही, माझा साधा प्रश्न आहे कुठल्या ईव्हीएम हॅक झाल्यात? हे बघा चोर जेव्हा घरात चोरी करायला जातो ना तो लपून लपून नाही जातो, असा जातो की मी या घराचा मालक आहे, त्याला विश्वास द्यायचा असतो की मी चोर नाहीये. म्हणून एक वायनाड दिल्या गेलं. असे ट्रेड आहेत की अजित दादा किंवा आमच्या सुप्रियाताई यांना पाडलं जर जनक्षोभ होईल मग आपलं भिंग फुटेल, मग जन आक्रोश निर्माण होईल. म्हणून हे एलिमेंट जे आहेत इथे आपण स्टेबल पुण्यामध्ये चंद्रकांत पाटलांचं म्हणजे विजयाची अधिकृत घोषणा होण्यापूर्वी त्यांची बॅनर लागलेले आहेत आपले पालकमंत्री कालपासून लागलेले कालपासून कालपासून. म्हणजे सर आता तुम्हीच सांगा की ईव्हीएम नाही, ईव्हीएमचा विषय मला असं म्हणायचं, एवढा कॉन्फिडन्स येतो कुठून? विनोद भाऊ, एक जळगाव जिल्ह्याच्या पेपरमध्ये बहुतेक पेपरमध्ये अशी बातमी आलेली होती की राष्ट्रवादीचा सुपडा साफ होणार, की काँग्रेस 1,000 जागा घेणार. निश्चित जिल्ह्यामध्ये रावेर असेल,
चोपडा असेल, अंबडनेर असेल, मुक्ताई नगर मध्ये फाईट दिली जाते. एकच मिनिट आपण थांबतोय. पाचव्या फेरी अखेर राजूमामा बुडे यांनी 8,000 लीड घेतलेला आहे. सुरुवातीला निवडणूक लागण्याच्या पहिल्यांदा असं वातावरण निर्मित केलं गेलेलं होतं. मुख्यमंत्री महोदय स्वतः जिल्ह्यात आले होते आणि त्यांनी सांगितलं की गिरीश भाऊ फक्त फॉर्म टाकायला येतील आणि मग महाराष्ट्रभर फिरतील. परंतु गिरीश भाऊंनी मतदारसंघ सोडला आणि जिल्ह्यामध्ये मी फिरले नाही. इथे शिवसेनेचे उपनेते त्यांनी महाराष्ट्रामध्ये 10 सभा दिलेल्या होत्या, परंतु तेही मतदारसंघाच्या बाहेर निघाले नाही. म्हणजे हवा पलटलेली होती. म्हणजे निवडणुकीच्या अगोदर आपण बघत होतो की राजे महाराजे रडत होते, आमदार खासदार पक्ष सोडून पडत होते. बरोबर. परंतु लढले पवार साहेब आणि लढले त्यांनी महाराष्ट्रात तयार केलं. त्यांच्या लढवय्या वृत्तीला अख्ख्या महाराष्ट्र सलाम करतो. यांनी जे सांगितलं आमच्या 240 जागा येतील, 250 जागा येतील, 220 प्लस होतील असं काहीच होणार नाही. हे एवढं निश्चित आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष धनशक्तीमध्ये अपूर्ण पडला, धन दांडगे आपल्यामध्ये घेणाऱ्या मध्ये अपुरा पडला, आपले ताकदवर मास लीडर सापडण्यामध्ये अपूर्ण पडला, ही गोष्ट मात्र निश्चित घडली. मी गिरीश महाजन यांनी जो मुद्दा सांगितला, मी डी जी शिवांकडे येतो की गिरीश महाजन जळगावचे महाराष्ट्राचे संकटमोचक. बरोबर. पण या निवडणुकीत ते जामनेरमध्ये स्वतः संकटात जवळपास होते, अन्यथा ते महाराष्ट्रभर फिरले असते. जळगावमध्ये त्यांनी म्हणजे ते फिरले अगदी 3-4 ठिकाणी जर फिरले आणि ती धावती वेळ म्हणता येईल आपल्याला की फार त्यांनी खूप वेळ दिला मतदार संकटमोचकच संकटात होते. तर हे याची कारण म्हणजे याचं आपण नेमकं अनालिसिस कसं कराल की जळगावमध्ये त्यांनी स्वप्न दाखवली परंतु जळगावची स्वप्न पूर्ण झाली नाही. त्यांच्या मतदारसंघातील 2 गावं निवडणुकीवर बहिष्कार टाकतात. बरोबर. त्यांच्या गावाला पूल होत नाही किंवा त्यांच्या समस्या सोडवल्या जात नाही म्हणून एखाद मंत्र्याचं एवढं मोठं अपयश हे माध्यमांनी याचं उत्तर एकच देऊ शकेल मी की जळगाव शहराचं एक सिनेरिओ बघताना की ज्या पद्धतीने जिल्ह्याचं एक नेतृत्व करण्यासाठी पालकमंत्री म्हणून एक पालकाची जबाबदारी असते की माझी मुलं कशी आहेत किंवा माझ्या गार्डियन्स कसे आहेत, सगळे व्यवस्थित चालतात का, याच्यावर यांनी लक्षच दिलं नाही की यांनी फक्त म्हणजे मोघममध्ये चालू आहे. आपल्यापेक्षा नंतरची जे शहरं आहेत, मी जेव्हा 7वी 8वीत अप्रॉक्स होतो त्यावेळेस जळगाव म्हणजे मुंबई पुणे जळगाव असं नावं घेतली जायची, पण आज ते जळगाव कुठे हरवलं आहे, खड्ड्यांमध्ये हरवलं आहे का कशात हरवलं आहे हेच कळायलाच मार्ग नाही आहे. मग अशीच परिस्थिती जामनेरची सुधारणार, जामनेर बनणार, फक्त मेन रोड सुधरून नाही होत ना, ग्रामीण भागात आजही तो रोष होता, आजही त्या लोकांना तो संतापाची लाट होती. मेजॉरिटी जी कम्युनिटी होती, मराठा लॉबी म्हणा किंवा इतर मराठी जे लोक आहेत, त्या लोकांचा एक असं त्यांना वाटत होतं की इतक्या वर्षापासून आम्ही याला देतोय, जसं 35 वर्ष दादांनी काही केलं नाही तसं यांनी 35 वर्ष काही केलं का, 30 वर्ष केलं का, असे तिथे प्रश्न उपस्थित होत होते. मग जळगाव शहरामध्ये जर आज हा जो सिनेरिओ तयार झाला होता, जिल्ह्याचंच चित्र बदलवण्याचा प्रयत्न केला होता, शेवटी संताप हा होणारच. माणूस आहे, माणसाला मतातून व्यक्त होत नाही ना, तो होत नाही याचा शेवटी सिनेरिओ तोच येतो ना की पैसे, हा पैशाचं राजकारण जोपर्यंत संपणार पैशांचं राजकारण. मी सांगतो हा जिल्हा आज जरी इथे गेल्या 5 वर्षात भाजप सेनेचे सरकार आलेलं असलं महाराष्ट्रामध्ये, तरी या जिल्ह्यात गेल्या 25 वर्षापासून सेना भाजपच हे राहिलेलं आहे. नाही नाही, एक लक्षात घ्या, स्थानिक स्वराज्य संस्था असतील जिल्हा. नाही, अगदी बरोबर. तुम्ही एक लक्षात घ्या की महाराष्ट्रात सर्वात जास्त आमदार देणारा राष्ट्रवादी पक्षाला जळगाव जिल्ह्यात सहमत आहे की जे इतक्या वर्षापासून भाजप सेनाची सगळी सिस्टीम असताना ह्या 5 वर्षात त्यांनी अशा लावले पाहिजे होते की दुसऱ्याची हिंमतच निवायला पाहिजे होती, म्हणजे राष्ट्रवादी म्हटलं पाहिजे की मी विकास असा मुद्दा काढतो ना, त्यावेळी आता अंबडनेर मतदारसंघाचं पटकन जळगाव जिल्ह्यात जर कोणी गेलं ना तर असं म्हणतं की ते साहेबराव पाटलांनी एक 5 वर्षात कसं करून दाखवलं. तर असं उदाहरण आपण दुर्दैवाने इतर मतदारसंघात काय देऊ शकलो नाही. असं यांनी सांगितलं, किशोर मोदी सांगितलं की जळगावचा विकास हा कुठल्या माध्यमातून केला जातो, स्थानिक स्वराज्य. एक्झॅक्टली. म्हणजे जिल्हा परिषद. आता इथला महापौर कुठल्या वार्डात जाऊन नाही काही करू शकत, त्याला निवडून येऊन महापालिकेच्या माध्यमातून विकास. बरोबर. ह्या संस्था कोणाच्या ताब्यात आहेत गेल्या 25 वर्षापासून? सेना भाजपच्या. मग विकासाचा जर 25 वर्ष गिरीश भाऊ आमदार होत असतील आणि नाथा भाऊ जर 30 वर्ष इथे आमदार राहत असतील आणि तर या जिल्ह्याला एखाद्या उद्योगासाठी आणि तरुणाला 12वी केल्यानंतर पुण्यात जावं लागत असेल, याचा अपयश तुम्ही कोणाला द्याल? अगदी बरोबर. मी याला मुख्यमंत्र्याला जबाबदार धराल का? राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसचं सरकार होतं याला जबाबदार धराल का? नाही. मी बारी साहेबांकडे येतो की तुम्ही आता संपूर्ण निवडणुकीच्या निमित्ताने संपूर्ण जळगाव जिल्हा फिरलात,
रस्त्यांची प्रचंड दुर्दशा झालेली आहे. तुम्ही, मी स्वतः जळगाव जिल्ह्याच्या प्रत्येक मतदारसंघाचा आढावा घेतला, मी प्रत्येक मतदारसंघात गेलो, तिथल्या अनेक गावांमध्येही फिरलो. मतदारांमध्ये रोष जाणवत होता, पण विरोधक तो जो रोष आहे तो कॅश करण्यामध्ये किंवा आपण ज्याला म्हणतो की तो राग मतपेटीमध्ये व्यक्त करायला लावण्यात भाग पाडण्यामध्ये विरोधक कमी पडले का? सुरुवातीलाच मी म्हटलं आपल्याला की आपल्या जिल्ह्यात विरोधक फार स्ट्रॉंग नव्हते. नाही, मी स्थानिक पातळीवर विधानसभा निहाय जर आपण म्हटलं तर तसं म्हणतोय मी. जळगाव शहराचा जर विषय घेतला, आपण सर्वच आता जळगाव शहरात आहोत. जळगाव शहरात राष्ट्रवादी काँग्रेसने अतिशय नवखा उमेदवार दिला, त्याचा परिचय नाही अभिषेक पाटीलचा, आणि निवडणुकी दरम्यान सुद्धा अभिषेक पाटील उभा आहे किंवा राष्ट्रवादीचा उमेदवार आहे हेच माहित नाही लोकांना. राजूबाबाचा लीड बघा, मागच्यापेक्षा जास्त लीड यावेळेस आलेला असेल. उमेदवार देताना कुठेतरी काहीतरी स्ट्रॉंग, त्याने काहीतरी मागच्या वर्ष दोन वर्षात काम केलेलं असलं पाहिजे. फक्त तो जळगावचा रहिवासी आहे म्हणून नाही होत. सामाजिक प्रश्नावर काही आंदोलन नाही केले त्यांनी, राजकीय प्रश्नावर. जळगाव ग्रामीण मध्ये गेले तुम्ही तर ठीक आहे, पारंपरिक त्या लोकनियुक्त नगराध्यक्षा होत्या मान्य, परंतु धरणगाव तालुक्याच्या पलीकडे त्यांचा फारसा प्रभाव नाही. म्हणूनच तो जे बंडखोर अपक्ष आहे अत्तरदे, त्यांना इतकी मतं मिळत आहेत आणि यांना. बरं ठीक आहे, बंडखोर उभा आहे ना, बंडखोर कुणाची मतं घाणार आहे? विद्यमान आमदारांची, म्हणजे सहकार राज्यमंत्री, तरी सुद्धा राष्ट्रवादीच्या उमेदवाराकडून प्रयत्न झाला नाही. तशीच परिस्थिती अनेक ठिकाणी जर तुम्ही गेली, आता पाचोऱ्यात सुद्धा दिलीप वगैरेकडून फार प्रयत्न झाले नाही. ते त्याच जुन्या याच्यामध्ये ओंकारप्पा वाघ माझे वडील होते आणि मग ते पारंपरिक मला मतं मिळतील, माझ्या संस्था आहेत, ह्या याच्यामध्येच ही मंडळी आहे. हे नवीन काही करायला तयारच नाही. जेव्हा आपण बाहेरून भेटायला जातो कुणी पत्रकार म्हणून किंवा हे म्हणून, तर ह्या मंडळी इंटरेस्टेड नसते चर्चा करायला. आणि सर्वात एक महत्वाचा मुद्दा मी आपल्याला सांगतो, म्हणजे सगळ्या मतदारसंघ आपण बोलू पण जास्त वेळ लागेल त्याला, तरुणांना म्हणजे तरुण जी पिढी आहे जी फेसबुक व्हॉट्सअप सोशल मीडियावरची, त्यांना आपल्याकडे आकृष्ट करण्यामध्ये कुठेतरी काँग्रेस राष्ट्रवादी कमी पडतात. कमी पडतात. पण एक लक्षात, एक मुद्दा एक लक्षात घ्या की जळगाव जिल्ह्यामध्ये औद्योगिकरण जसं झालं पाहिजे होतं, जसे प्रोजेक्ट आले पाहिजे होते तसे आले नाही. आपल्या जळगाव जिल्ह्यामध्ये बेरोजगारीला कंटाळून माझ्या माहितीप्रमाणे आतापर्यंत 3 का 4 तरुणांनी आत्महत्या केलेली आहे. इथला तरुण दरवर्षी मायग्रेट होतो, तो पुण्याला जातो, मुंबईला जातो. जळगावमध्ये तुम्ही ही व्यवस्था आपण ज्याला म्हणतो की तयार करू शकले नाही, हे राजकारण्यांचं अपयश आहे. आपण कधी काळी आशेने सुरेशदादांकडे बघत होतो की सुरेशदादा जिल्ह्याचा विकास करतील, त्याच्यानंतर आपण खडसेंकडे बघायला लागलो की खडसे जिल्ह्याचा विकास करतील, आता आपण असा विचार करतोय की गिरीश महाजन जिल्ह्याचा विकास करतील. मला असं म्हणायचं आहे की स्थानिक आमदार तुम्ही कशासाठी निवडून देत आहेत? तुम्हाला जिल्ह्याचं नेतृत्व का लागतंय? त्याच्यामध्ये सरकारचा रोल नसतो. मुख्यमंत्री जर इथला आमदारच इच्छुक नाही त्याच्या मतदारसंघात काही करायला, तर मुख्यमंत्री काय करणार? मानसिकता नाही. ऍक्च्युली नाही, मला सांगा, सुरेश दादा इतके वर्ष आमदार होते, तुम्ही सभागृहात सुरेश दादांना कधी भांडताना बघितलंय? नाही. गिरीश भाऊंना कधी भांडताना बघितलंय? हे फक्त पुतळे, हे पुतळे म्हणून जातात फक्त. दादा भाऊंना बघितलं, इतर कुठला आमदार आपलं सभागृह गाजवताना कधी ऐकलं? कधीच नाही. प्रामाणिकपणे सांगतो सगळ्यांना, कधीच नाही. नाथाभाऊंनी पक्ष भेद विसरून सगळ्या आमदारांना एक करून खानदेशची अशी आघाडी तयार केली का? काहीतरी खेचून आणलं का आपल्याकडे? भुजबळ साहेब पण असतील माझ्या पक्षाचे, सगळेच असतील. यांनी एक, जसा पश्चिम महाराष्ट्रामध्ये ट्रेड आहे की सगळ्या आमदारांनी आपल्या आपल्या जिल्ह्यासाठी काहीतरी ओढून आणलं पाहिजे. आपली चर्चेची वेळ संपत आलेली आहे. मित्रांनो, आपण बघितलं की आता जळगाव जिल्ह्यातील जवळपास प्रत्येक मतदारसंघातल्या लढती या स्पष्ट होत चाललेल्या आहेत. या सेशनचा आम्ही इथं समारोप करतो. मी चर्चेत सहभागी झालेल्या सर्व मान्यवरांचे मनापासून आभार मानतो, प्रेक्षकांचे आभार मागतो. अगदी थोड्या वेळात पुढच्या सेशनसाठी शेखर पाटील हे आपल्याशी संवाद साधतील, नवीन गेस्ट असतील, नवीन चर्चा असतील आणि निकालाचं परत नवीन अपडेट आपल्या समोर असेल. तोपर्यंत बघत राहा लाईव्ह ट्रेंड न्यूज. थँक्यू.